नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। पावसाळा आता जवळच येतोय आणि तेव्हा कणसाचे दाणे तुम्हाला भरपूर मिळतील। म्हणून आज मी तुम्हाला एक सिंपल कणसाच्या दाण्याची एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कणसाचा कीस। तर आपण आता बनवूया कणसाचा कीस। इथे मी अर्धा किलो कणसाचे दाणे घेतले आहेत, ताजे मस्त गोड। ते मी जरा बारीक करून घेणार आहे मिक्सर मध्ये। आपल्याला हे दाणे जरा जाडसरच वाटायचे, काही अख्खे असतील तरी काही प्रॉब्लेम नाहीये आणि हे काही सेकंडच आपल्याला ग्राइंड करायचे आहेत। कढाई इथे तापत आहे, त्याच्यात मी 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेणार आहे। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण फोडणी तयार करून घेऊया। थोडंसं हिंग, 1 चमचा मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं, 5 ते 7 तिखट हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, थोडासा कढीपत्ता। इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही घालणार आहे। हे कांदे मी जरा गुलाबी परतून घेणार आहे। कांदा गुलाबी झालेला आहे, थोडीशी हळद घालूया त्याच्यात आपण, पाव चमचा, अर्धा लिंबाचा रस। काही सेकंदासाठी आपण हे परतून घेऊया। आता ह्याच्यात आपण जाडसर वाटलेला कणसाचा कीस घालूया। ह्याच्यात आपण थोडंसं मीठ, तर थोडासा पाण्याचा हबका मारून त्याला झाकण लावून मी आता शिजायला ठेवणार आहे। गॅस जास्त मोठा ठेवू नका, मध्यम किंवा बारीक वरच ठेवा आणि ते हळूच शिजायला द्या। कणसाचा कीस शिजला आहे की नाही आपण बघूया। कणस शिजलेली आहेत। गॅस बंद करून आपण ते एका बोल मध्ये काढून घेऊया। आणि ह्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ। हा कणसाचा कीस तुम्ही असाच खाऊ शकता किंवा चपाती भाकरी बरोबरही खाऊ शकता। पावसाळ्यात कणस खायला खूप मजा येते, तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा छान छान रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।